ये मोह मोह के धागे तेरे उंगलियों से जाऊं आपल्याला कमेंट येतात ना, तुम्ही उकड का नाही काढत भाकरीला. ह्याच्यानंतर तू पण दाखवायचं मळून एक वेळा. काय मी वगैरे म्हणणार नाही. फक्त नरम करा. पपयाबद्दल माहिती घे. सांगा पपयाबद्दल. आपण जी देशातली पपई येतात ना मुंबईमध्ये विकायला, ती आपली ही अशी गावठी पपई नसतात. 2 प्रश्न सर्वात मोठे असतील. सर्वात आधी तुम्ही दिलला कुठे ठेवलंय? ही झाली आपली अलिबागची एकदम रॉयल थाली. व्हेज नॉन व्हेज. व्हेज नॉन व्हेज आपले दोन्ही थाली तयार आहेत. तुला माहितीये, काय तुम्ही एकदमच लहान होतात तेव्हा मी आईच्या घरी जायची ना. आमच्या इकडे अजून एक मेंबर जॉईन झालेत. तुम्ही सोयाबीन भाजी बनवून आणलात का? विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. चार वाजता सकाळी गेली ना जोडाला. आता इकडे आपला भात होतोय ना. हे काय बनवत आहे? हा मीठ टाकलं, मीठ. हे भाकरीसाठी पाण्यामध्ये. हा भाकरीच्या पाण्यात. हा आता भाकरीची हा उकळला ना पाणी. हा पाणी उकळला का त्याच्यात असा पीठ टाकला, जेवढा आपला पाहिजे तेवढा भाकरीला पीठ हा कसली भाकरी बनवता तुम्ही? ही तांदळाची भाकरी आता चुलीवर भाजणार. ते उकडीची बोलतात ना, उकड हा, उकड नाही का उकडीचा तुम्ही पीठ आहे. काढत. आपल्याला कमेंट येतात ना, तुम्ही उकड का नाही काढत भाकरीला. हो हो. मग ही उकड काढून भाकरी बनवायची. ही उकडीचीच भाकरी. हे आता असा पीठ घ्यायचा उकडीचा. हा उकडीचा पीठ. हा पाणी उकळला ना का हा पीठ उकडीचा असा घ्यायचा. हा पीठ आता उकडीचा झाला ना. हा झाला आता उकड तयार. आता ह्याची आपण भाकरी. ह्या भाकऱ्यांमध्ये आणि आपल्या दुसऱ्या नॉर्मल भाकऱ्यांमध्ये फरक असेल ना? पाटाची भाकरीची नाही, ह्या भाकरीची रुची. आता हाताची भाकरी आपण चुलीवर बनवणार. हा, हे आपण मोदकाला पीठ उकडतो ना, हो. तसा ते भाकरीला उकडलंय. उकडला भाकरी. हा थोडा गरम की गरम मळला ना काय भाकरी ती एकदम मऊ होतो. कापस आहे नरम. आता हा पीठ आहे ना भाकरीचा. हा जाम गरम उकडीची आहे. भाकरी पाहिजे होती ना माणसांना. ही आता उकडीची भाकरी बघा कशी बनते. गरम पीठ आहे. एकदम गरम पीठ आहे ना. हा, आणि थंड पाण्यामध्ये हात बुडवू नये ना, ते पीठ मळायचं आहे. हा गार पाणी घ्यायचा, थंड पाणी, आणि त्याच्यात हा पीठ उकडीचा मळायचा. या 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 या. इथून बोला. पीठ मळून झाला की मग त्याची भाकरी पातळ बनवते. ह्याच्यानंतर तू पण दाखवायचं मळून एक वेळा. काय मी वगैरे म्हणणार नाही. तुम्ही जरा हात धुवा. असं वाटतं काका करणार आहे. तयारी तिकडे तयारी चालली आहे. पण पण बोलतो चला बघा. आता तुझी पण लाईन आहे इकडे. मी नाही करणार आहे. पातळ चांगला घ्यायचं. बोलतो, हा. फक्त नरम करा, ते पातळ नको. बघा आता इकडे जोर लागतंय. आता तुम्ही जरा ह्यांची एज मला जरा गॅस करून सांगा. यांची बॉडी बिडी बघून बघा. यांची मला जरा एज सांगा तुम्ही किती असेल. भाकरीचं पीठ आणि मळायचं. असं काही तुम्हाला- नसतं, असं काही नसतं की लेडीज लोकच वगैरे भाकरी वगैरे करतात. पुरुष माणूस करू शकतात, बॉईज लोकही करू म्हणजे तू सुद्धा करू शकतो शकतात. तसं. पण ते मी नाही करणार आहे. आता नाही करणार, आपण करू शकतो. आणि त्याला खूप टाइम असेल. आणि काय जेंट्स पण करतात, पण ते कसे लाटणीवरची भाकरी. हा. लाटणीवरची भाकरी. कुकच आहेत, हे पण ऍक्च्युली कुकच आहेत. हे पण कुकच आहे. सगळे ब्रँड बनवतो. हा. मोठे म्हणजे किती माणसं असू दे. आपल्या उत्सवाचं जेवण बघायला या तुम्ही. उत्सवाची म्हणजे कशा भाज्या बनवतात आणि कशा देवळाची गणपतीचे कुठल्या महिन्यात असतं आपला. आता सध्या काहीच नाही. आता मी सुद्धा घरी सर्व जेवण बनवतो. जेवढं काय जमतं ना सर्व बनवतो. ही अशी भाकरी आम्ही हातावर वळणार. आता रोलतोय का? हातावरची भाकरी. याच्यावरची अजून एक म्हणजे मजेदार गोष्टी हातावरची भाकरी आहे. माणसं खूप म्हणतात ना हातावर थापलेल्या भाकऱ्या दाखवा, हातावर भाकरी दाखवा. ही आता ही हातावरची भाकरी आम्ही अशी वळणार. ही हातावरची भाकरी. भाजी बनवली नाही बनवते, तिथं चुलीवर बनवते. चलो पण. ही हातावरची अरे भाकरी. मग तिकडे होईल एक तास. आता खूप ही हातावरची भाकरी अशी असते.
हा आता थोडी भाकरी चिकटू नये ना, ही अशी भाकरी चिकटू नये म्हणून आता पाणी टाळतं आणि मग ही भाकरी अशी मोठी करायची. ही अजून किती मोठी भाकरी होईल आता ह्या तव्याबरोबर करणार. भाकरी किती मोठी झाली बघ आणि एकदम पातळ. आता ते भाग बनवतात पण आणि किती चांगल्या मनाने आणि एकदम खुशीने बनवतात आहे. त्याची टेस्ट तर डबल झाली इकडे बघता बघतात. जास्त झाली बनवतात न बनवल्यापासून अजून त्याला युट्यूबची चव लागल्यावर अजूनच भारी. तवा तापलाय हा तर तव्यामध्ये. तवा तापलाय. हा आता भाकरी टाक. ही भाकरी मी नाटक तव्यात टाकली. लोक काय सकाळी अशी नाश्ता बटर खारी हे खात हे नाही. नाही. सकाळी उठल्यानंतर आमचा हाच काहीतरी आम्हाला 7 वाजता बोलले तर 7 वाजता भाकरी. सुकट भाकरी करणार, हे खाल्लं मग दिवसभर उपास नका तरी असेल तर चालतं. भाजी बनवणार, सुकट भाकरी करणार आणि ते भाकरीची तुमचं ते सुकीची- बिस्किट इतर खाणं सुकीची खाऊन आमचं ते चटणीची पोटाला भाकरी ते काय खाणार. नाही, त्याचं पाडी होऊन जातं. हे बघ हे. हा हाताचा तळ असतं ना आपला हात, ह्याच्यावर हा पण असा दाबत दाबत ती अशी भाकरी भाजत जातो आणि हाताला पान घ्यायचं. ह्या तळातावरती भाकरी अशी भाजायची अशी गोल गोल फिरवायचं. हा. अशी गोल फिरवायची. ही अशी हातावर भाकरी भाजायची. हातावरच्या भाकरीची आणि पोळीपटावरच्या भाकरीची टेस्ट किती वेगळी. ती पोळीपटावरची भाकरी ते आलणी असते ना, आपल्या याच्यात मीठ टाकतो. आता आपल्याला बघायला किती काय काय भेटलं. आपण सकाळी ते तिकडे पाणी भरण्यापासून ते रस्सी बनवण्या, रस्सीला तुम्ही काय म्हणता, विहिरीतला पाणी काढला, विहिरीतला पाणी दाखवलं. ते माणसं तिकडे धुवत होते ते आपल्याला बघायला भेटलं. शेतीत गेलो, ते जे शेतकरी होते ते कितीतरी तास आमच्या बरोबर बोलत होते. चहा प्यायला पण बोलवत होते पण कसं ते चिखल होता ना त्याच्यामुळे तसं आम्ही आपल्याला जायला आतमध्ये भेटलं नाही. नाही ते घेऊन आलेस ती मी पडली आणि पण तिकडे. ते आले पण घेऊन आपल्यासाठी तिकडे. आता तुमची झाली भाकरी मोठी. आता ही ही भाकरी आता आपण अशी पापराला लावणार. तिला येईल आता पापड थोडी तरी पलटी टाकली ना मग भाकरी भाजून निघते चांगली. तुम्हाला ते तुम्ही त्यांना बॉर्डर करताय का आउटलाईन. राऊंड राऊंड गोल राऊंड माझी अशी वाकडी तिकडे नाही. फाटत नाही ना त्याने? कशी टाकली असे वाटेल की ओव्हन मध्ये केले तुम्ही भाकरी एकदम. हातात घे. ही ना हो एकदम गरम गरम आणि एकदम ताजी ताजी, आणि एकदम पातळ. एकदम पातळ, एकदम हॉटेल सारखी. हॉटेल पण नाही त्याच्यापेक्षा कमी. ते मेन भेटलं. हो भाकरी चुलीवरचं जेवण. गरम करायला आपल्याला गॅसवरती भाकरीमध्ये गॅसवर 3 व्हरायटी भेटले म्हणजे कसं उकडीची भाकरी आणि हातावरची भाकरी. हो एकदम हा मऊ पीठ फुलक्यासारखी भाकरी. उकडला ना ह्याच्यात आपण चव तळून ह्याचा लाडू पण बनवू शकतो. ह्याच्यात खोबरे. खोबऱ्याचा लाडू, मोदक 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 बनवतो ना, हा, गणपतीचं. तेच मोदक. तर फ्रीज मधून तुम्ही काय काढलं हे हे आता हे चिकन काढलं, रात्री आपण जे खाल्लं होतं ते ना? हे बिरडा काढला आणि हे चिंबोरी काढली. आता हे रात्रीचं खाण्यात आता किती मजा येईल ना खायला. एकदम टेस्ट. आता एकदम एकदम जबरदस्त आहे. म्हणजे ताजी बनवण्यापेक्षा एकदम टेस्ट. डबल, कालच्या पेक्षा तर डबल टेस्टी असेल ना. डबल टेस्ट डबल टेस्ट. तुम्ही तर असं खाला तर तरी बस. आता हे आम्ही गरम करणार आहे. आता इकडे आपली भाकरी पण रेडी आहे. हे पण गरम करतो, चिंबोऱ्याचं. 500 रुपये आणि कासं होता कासं दाखवलं देऊन टाकतो. म्हणजे 2-3 महिने होते याच्यात. आता आपण फक्त याच्या थोड्या रस्स्यावर पण खाल्लं ते आपलं बास होते. आता हो हो हो. रस्स्याचे जबरदस्त. थोडंसं तर रस्सा वाढत त्याच्यामध्ये. आता आपल्या इकडे भाकऱ्या पण ऑलमोस्ट सर्व रेडी झालेत. आणि ही भाकरी कशी एकदम प्युअर तांदळाची आहे. एक इकडे आपलं जेवण बनते, एक इथे बनते. गरम होते. आपली तिकडे रॉयल ट्रीटमेंट होते. म्हणजे महाराजा राजांना कसं सर्व भेटतं इकडे एकदम. असं आम्ही आता राजे महाराजे आम्ही आज. एकदम फ्रेश ताजं, एकदम चांगल्या मनाने बनवलेलं. आणि इकडची चव, भाकरीची चव, चुलीची चव, इकडचं पाणी, इकडचे माणसं खूप काही वेगळं आणि डिफरंट आहे. असा अनुभव तुम्हाला खरंच तुम्ही घेतला पाहिजे का एकदा तरी लाईफ मध्ये येऊन. कुठे टुरिझम साठी बाहेर जाता तर असं गावात या, अशा माणसांसोबत राहा. आणि हा आता आपलं चिक्कूचं झाड आहे ना. पुढे पण एक आहे. हा पपई आहे ना आपला. आता पपयाबद्दल थोडीशी माहिती घे. पपयाबद्दल माहिती घे. सांगा पपयाबद्दल. आपण जी देशातली पपई येतात ना मुंबईमध्ये विकायला, ती आपली ही अशी गावठी पपई नसतात. नाही गावठी नसतं. नाही, हा एकदम ओरिजिनल असेल गावठी पपया. आज उद्या आपल्याला समजा आजार झाला ना कुठला, पेशी कमी होत्या, ताप लागला, पेशी कमी होतात, मग आपण हलवड होतो ना, त्याच्यावर ह्या पपई पाण्याचा तो हे आहे ना असा पाला, त्याचा रस काढायचा आणि पिळायचा.
काही माणूस एकदम फ्रेश होतं. म्हणजे ह्यानी पेशी आपल्या शरीरातल्या कमी झालेल्या वाढतात. पपया खाल्यामुळं पानाचा पानाचा रस खाल्ल्यामुळे म्हणजे एकदम आयुर्वेदिक सारखा हा पपई आहे आपल्याला माणसाला. पपया खायचाच असेल तर गावचा पपया खायचा. कच्चा खा तुम्ही, भाजी करून खा तरी चांगला. कच्चा पण चांगला लागतो खोबऱ्यासारखा ना. खोबऱ्यासारखा थोडा ह्याचा पाहिजे झालेला पिवलं काय मस्त वाटतं खायला. आणि रूच किती घालायचं, आपली पपयासारखी रूच नाही. मुंबईच्या पपयाला आहे ना पप्पू चवच नाही. तू कधी आणतो माहितीये ना पपया एक साइडून तर ते हे असं दबलेलं असतं सर्व ते. असतो नाही तो त्याला ते हे नाही तर आतमध्ये कधी बिया पण कधी बिया पण नसतं तरी ते पिकलेलं असतं. आता कच्चा पपई काढून जर बी तुम्ही बघितलं ना, हा, बिया असतात भरलेल्या बिया. हो पाण्याचं जरी रस्ता बनवलं ना तर प्यायलाच नाही शरीराच्या पेशी वाटते कमी झालेलं आपल्या शरीराला साथ देणारा आपला हा गावठी पपई. आपण बोलतो ना पेशी विकत म्हणून भरतो, पण आपल्याला जर वाटलं असं थकवा आल्यासारखं वाटलं तर आपण ह्याचा रस पिवायचा. पपयाचा रस, पपई पानाचा रस पिवायचा. पानाचा रस. आता हे गरम केला हे आपलं एक गरम केलं. आता तुम्हाला इकडे सुगंध येत नसेल, पण इकडे मला एवढा सुगंध आलाय ना की विचारू नका. आता तोंडाला पाणी सुटतं इकडे आता. आणि हे पण रेडी झालंय. पण आणि मम्मीसाठी इकडे स्पेशल बिर्डा पण आहे. मम्मीची पण सोय आणि माझी इकडे डबल सोय होते. ज्या वेळेला घेतलेला ना तर तो आता आपली इकडे भाजीची तयारी होते. तुम्ही हळद टाकली आहे ना त्यात? हळद मसाला. मसाला थोडा. तिकडे तुम्ही कांदे चिरताय ना. टाकते का हे करते डोळ्याला. आता याच्यात जास्त मटेरियल टाकलेलं नाही. हो. आपण काय केलं होतं हळद टाकलं, मसाला टाकलाय आणि ते वाटण टाकलंय. आणि चवीनुसार आता चव लिहून घ्यायचं. त्याला काय तुम्ही बोलता? हे बुंदा हे रकाडीचं आहे ना ते. आणि टोप काली होतात ना. आता हे चुलीवर बनवलं ना का हा टोप आहे ना तो काळा होणार नाही. तो घासाला गेल्यावर लगेच निघलते हे असं. मग चुलीवर आहे ना तो काळा होत नाही. हो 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 म्हणजे त्याला ते कोटिंग लावून ठेवले, प्रोटेक्शन लावले. म्हणजे आता जरी ते कालपट झालं ते त्या राखाडीलाच पकडेल हा आणि मग ते घासता वेळेस ते लगेच निघेल. हो. तुम्ही कांदा हे करताय ना. ही माझ्यासाठी स्पेशल भाजी. ह्यांना काय म्हणतात? म्हणजे लाकडं नाही तुम्ही काय बोलता याला? फाटे लाकडं काय म्हणून फाटे. हा. जिरा जिरा आणि मोहरी टाकली त्या कांद्यामध्ये. तेल टाकून जिरा, मोहरी, कांदा, तेल आहे ना. एक मिनिट. तुम्हाला इकडे खाण्याच्या प्रकारमध्ये तुम्हाला खायला काय आवडतं? सगळं सर्वच खाता? सगळं असेल ते पण नसेल ते पण. नसेल ते पण. त्याच्यामुळे चुलीवरच्या जेवणाला चव येते. त्याला आग आहे ना सगळी गोल लागते. पूर्ण लागली ते वरती पर्यंत. वरून पण शेकतो. चारी बाजूने गरम झाला. हा, वरून पण शेकतो. म्हणजे आपल्याला तंदुरी द्यायची गरज नसते जेवणाला. हा ही अशी पूर्ण तंदुरी बनते हो. त्याची. आता ते पूर्ण गॅस स्टव त्यांचा बर्नर एकदम मोठा आहे एकदम. गॅस पेक्षा आम्ही ह्याच्यावर पटापट बनवतो. हो. आता हे 5 मिनिटं झालं नाही. आणि टेस्टी परत झाली ना तंदुरी. फोडणी झाली ना. आता इकडे फोडणी वरून दिली. आग पेटली ना हो. झाली तंदुरी. आणि ते पेटलेलं काहीतरी टेस्ट जास्त. हा. चला आता आपण जेवायला घेऊया आपण. थोडं खातील ना भाकरी बरोबर. थोडं खाल्लेलं म्हणजे असं सगळं. आता परत जेवायला टाइम नाही आहे. कसं वाटतं तुला? एन्जॉय होतं इकडे? एन्जॉय भरपूरच बरं वाटते जरा मला. जरा घरच्या एन्व्हायरमेंट पेक्षा इकडे एन्व्हायरमेंट फ्रेश, नवीन काहीतरी. नवीन काहीतरी वेगळं वाटतंय. काहीतरी मी या दुसऱ्याने बनवलेलं खायला पण भेटतंय मला. सर्वात मोठा प्रश्न आता त्यांना पडत असेल. 2 प्रश्न सर्वात मोठे असतील. सर्वात आधी तुम्ही दिलला कुठे ठेवलंय आणि दिल कुठे आहे? आता याचं उत्तर दे मला. दिल घरीच आहे आणि आम्ही जेव्हा बॅगा भरायला लागलो ना तेव्हा ती बॅगेमध्ये येऊन बसली होती. आता बघा आम्ही ही बॅग आणली होती. ही बॅग दिसते तुम्हाला? आमची 2 बॅग आहे. ही आपली केसाची बॅग, आपली ही बॅग. ह्या बॅग मध्ये ती स्वतःहून येऊन अशी बसली होती. जाऊन येऊन बॅगेत बसली होती. आणि तुम्हाला जर इकडे आवाज येतो, इकडे आपला रेडी होतं आपला लंच प्लेट. हा आता तू सांग दिलला का नाही आणलं आपण? दिलला नाही आणलं म्हणजे आता आम्ही इथे फिरणार मग तिला दिलला कुठे ठेवणार?
आणि तिला बाहेरची सवय नाही. तिच्यासाठी आपण काय सोय करून ठेवली घरी? तिचे काका आलेले आहेत, तिचे म्हणजे दिलचे पण काका, माझे काका आले आहेत ते, आणि सर्वात जास्त आमच्या दोघांपेक्षा पण जास्त दिल त्यांच्या सोबत राहते. ते जर घरी असतील आमच्या सोबत, आमच्या बाजूला न झोपता ती त्यांच्या बाजूला झोपते. आणि अविनाश आकाश आणि ते 2 पोरं ते तुम्ही पाणीपुरीच्या रेसिपी मध्ये बघितलेले, प्रत्येक टायमाला त्यांना बघताना तुम्ही ते 2 मुलं ते तिच्या बरोबर आहेत. ते खेळत असतात त्यांच्याबरोबर. म्हणजे असं विचार नका करून, आम्ही आणलं असं तिला, पण ते ट्रॅव्हलिंग आणि मध्ये तिला पुढे ठेवणार. भरपूर खूप त्रास होतो. हरवली तर आम्हाला ते एकदम वेगळं वाटेल, आम्हाला का तुम्हाला किती वाईट वाटेल. मग तिला घरी चांगली सोय आहे, मच्छी मटण तिला सर्व भेटणार. तिला सर्व खाणं पाणी तिचं रोजच्या रोज मच्छी वगैरे सगळं फ्रीज मध्ये ठेवलेली असेल, नसेल तरी ते काका आमचे ते पण सुद्धा चांगले जेवण बनवतात. तुम्हाला वाटलं तर आम्ही त्यांचं पण जेवण तुम्हाला दाखवू. खूप छान बनवतात जेवण. आता इकडे बघा, पूर्ण फॅमिली इकडे आमचं चालू आहे. आणि आता दुसरा प्रश्न, ताई का नाही आली? ताई नाही आली, ताईच्या घरी माणसं नाही आहेत ना. पण आता ताई व्हिडिओ बघून फोनवर तिला असं वाटतं की ती का नाही आली, असं तिला असं वाटतंय. असा होतोय. कालांगोटीत ताई आम्ही अलिबागला चाललो, तर ताईला खूप वाईट वाटलं. मम्मी मी येणार होती म्हणून. ना आम्ही तिला सांगितलं होतं पहिला, पण तिथं जॉब, मी पण होतो पण मी जॉबवरून सुट्टी काढली आहे, कारण मला इकडे स्पेशली यायचं होतं. कुठे मला जायला वाटत नाही, पण इकडे यायलाच वाटतं मला. रेसॉर्ट मध्ये कसं नॉनव्हेज, ते मच्छी रेसॉर्ट, आपल्या कोकणी रेसॉर्ट किंवा मालवणी तडका असं ते रेसॉर्ट असतात मुंबईमध्ये, तसं एकदम पूर्ण तयार झालंय बघ. आणि तुझ्यात पण 2 व्हरायटी आहेत मम्मी. ह्याच्यात थोडासा भात टाक नॉर्मल एक साईडला, आणि ह्याच्यामध्ये पण थोडा भात टाक एक साईडला. एकदम थोडासा, कारण ते भाकरी आहेत ना आता. याच्यात थोडासा भात टाक, म्हणजे ते थालीमध्ये जाईल. असं तसंच ठेवा. अलिबागची थाली बघा तुम्ही. बघा आता ही झाली आपली अलिबागची एकदम रॉयल थाली. व्हेज नॉनव्हेज, व्हेज नॉनव्हेज आपले दोन्ही थाली तयार आहेत. कसं वाटतं तुम्हाला बघायला सांगा. मेन इम्पॉर्टंट म्हणजे माणसाचं बोलणं चांगलं पाहिजे आणि एकदम प्रेमळ पाहिजे, है ना मम्मी? तर माणसं कशी जोडली जातात न माणसं. आता मी पप्पूला 10 वर्षांनी मी घेऊन आली. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही काय रोज येतो इकडे, आम्ही रोज नाही आलोय, आम्ही हा 10 वर्षानंतर आम्ही इकडे आलोय. ते तरी आमच्या कन्व्हर्सेशन आणि आमच्या बोलण्यामुळे असं वाटत असेल की आम्ही इकडेचे रोजचे माणसं. आता आम्ही इकडे न बसता आम्ही आता नॅचरल एन्व्हायरमेंट मध्ये बसायला चाललो. असं कुठे बसतो आम्ही ते तुम्हाला दाखवतो. अंगणात खळ्यामध्ये बसायची एक वेगळीच मजा असते. खळ्यामध्ये चिकूचं झाड पण, हे बघा, हे चिकूचं झाड पण आहे समोर, आणि आम्ही आता तिकडे बसणार. आता तुम्हाला क्लोज जाऊन दाखवतो मी. आता तुम्ही यांना ओळखलं असेल, आम्ही यांच्याकडून प्रॉन्स आणले होते. काय नाव बाबू तुझं? नाही बोलत, आम्ही ह्यांच्याकडूनच आणली. चला आता आपण जेऊया, आणि जेवण झाल्यावर तुम्हाला अजून खूप काय बघायचं आहे इकडे. तुमचं तर माहित नाही, पण मला तर खूप चांगलं वाटतं इकडे असं बसून खायला. मम्मी तुला माहितीये काय, तुम्ही एकदमच लहान होतात तेव्हा मी आईच्या घरी जायची ना, ते अशीच आमची आई यायचं, अशी टोपल्यात भरायची सगळं जेवण, आणि गोट्यात म्हणा असं खाल्लात म्हणा अशी आम्हाला खायला द्यायची. खूप मजा यायची. भाजी काढताय? मला जरा भाजी दाखवा. भाजी दाखवते म्हणजे दिसल ना. एकदम फ्रेश भाजी दिसते एकदम. आता हे तुम्हाला टेस्ट सांगायची बोललं की आता ते भाकरी दाखवली. आणि भाकरी बघा एकदम मऊ, हे बघा पूर्ण एकदम क्रश होते ती. आणि तुम्हाला ह्याची चव रोज एकदम भारी. आमच्या इकडे अजून एक मेंबर जॉईन झालेत. तुम्ही सोयाबीन भाजी बनवून आणलात का? सोयाबीन भाजी आणली का? सोयाबीन भाजी आणली घ्या. ती मला बनवून दाखवले, स्पेशल आणले माझ्यासाठी. चांगलं इकडे. आता तुझ्याकडे 3 व्हरायटी झाल्या आता. असा उपकला नाही त्याच्यातनं त्यातला हा चिंबोऱ्याचा कवट, अंडा, अंडा हे असं बोटाने काढून घ्यायचं आतलं बघ. जेवतात गावी बघा एकदम फटाफट उभं राहून. आणि शेतामध्ये पण उभा राहून जेवतो. आणि अशी शूटिंग बांधावर, पावसाळी बांधावर. पावसाळी बांधावर उभा. माझं क्रेडिट त्याला कमी देऊ.
माझे 2 मेडल आहेत, 1 2 3 ट्रॉफी तो पेपर मध्ये आहे त्याच्या. चल बघू, आपण बघूया तो काय करून दाखवतो. ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊं जे, ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊं जे, कोई टोह टोह ना लागे इस तरह गिरा ये सूझे, है रोम रोम एक तारा, है रोम रोम एक तारा जो बादलों में से गुजरे, ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊं, कोई टोह टोह ना धागे इस तरह गिरा ये सूझे. बघ तुझा मित्र काय करतो. मी नेहमी रेसिपीची तारीफ करतो, पण ह्यासाठी काय तारीफ करू मी आता. आता याची तारीफ कर तुझ्या मित्राची. मस्त बोलतो एकदम, म्हणजे वर्ड्स नाही याच्या गाण्यासाठी, सॉन्ग साठी. तुझे मला जर डिटेल्स इंस्टाग्रामच्या आयडी सांग. हर्ष पाटील म्युझिक. हर्ष पाटील म्युझिक. ठीक आहे, बघा तुम्ही त्यांचं गाणं बघा, आणि त्याची डिटेल पण मी तुम्हाला दिली आहे, तर त्याला सर्च करा. तुला म्युझिक खूप आवडतं ना, तुझी म्युझिकची लेवल खूप खूप भारी आहे, खूप टॅलेंटेड आहे एकदम तू. बरं वाटलंय. अजून तू एक गाणं सांगू शकतो, तुला जे अजून एक आवडतं ते अजून दाखवू शकतोस गाऊन. एक सूरज निकला था, एक पारा पिघला था, एक आंधी आई थी जो दिल से आह निकली थी, दिल से रे, दिल से रे, दिल से रे, दिल से रे. दिल तो अकेल है ना, मीठी सी मुश्किल है ना, पिया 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 पिया, दिल से रे, दिल से रे. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना गाणं. मस्त वाटलं. आता हा तर तुमच्याच गावातला आहे, तर तुम्ही सांगा जरा तुमच्या कसं तुम्हाला वाटतंय. हा तर भजन पण करतो असं मला ऐकायला आलंय. भजन पण गातो. भजन वेस्टर्न क्लासिकल पासून सर्व करतोस ना तू. भजन, भक्तिगीत, भावगीत, नाट्यगीत, सेमी क्लासिकल, इंडियन क्लासिकल आणि वेस्टर्न. गझल बोलायला सांग. ती गझल बोल. शॉर्टकट छोटसच बोल आणि पटकन एक भजन. अजून एक भजन ऐकायच्या अगोदर भजन भाऊ. मम्मी आपण एक ह्याला सजेशन दिला पाहिजे. कॉम्पिटिशन. तू जेवढे पण व्हिडिओ क्रिएट करशील ना, काही कॅमेरा नसेल तुझ्याकडे तरी चालेल, पण मोबाईल घ्यायचा, स्टँड घ्यायचा आणि तुझे व्हिडिओ शूट कर आणि युट्यूबवर टाक. आणि तुला सपोर्ट करणारे आमचे व्ह्युअर्स पण आहेत. माझा एक स्टँड घ्यायचा, साधा मोबाईल घ्यायचा आणि आपला व्हिडिओ युट्यूबवर टाकायचा. आणि तुला काय डिटेल हवे असेल तर मला व्हॉट्सअपवर विचार. युट्यूब चालवायला नाही येत असेल तरी हा चांगला गिफ्ट असेल ना यासाठी. ठीक आहे, आता तुम्हाला सर्वांना जर गाणं आवडलं असेल तर तुम्ही जरा सर्च करा, फॉलो करा. आता तू अजून एक काय भक्तिगीत गाणारस का. हो, ती गझल घे. बघा गावात किती टॅलेंट असतो बघा. याच रेसिपी विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू
विठ्ठलाची काय तुझी माया काय तुझी माया सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू आया भंगा विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची माऊली तू मूर्ती विठ्ठलाची पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. एकदम मस्त असं वाटलंय पंढरपूरला पोहोचले. ऐकतच राहावं असं वाटतंय ते. मी अशीच्या गावामध्ये आली, रेसिपी करत करत सगळीकडे फिरत होती. तशीच मी फिरत फिरत आले, माझ्या पप्पूचा मित्र भेटला आणि तो चांगला गातो म्हणून समजलं आणि मी त्याचं गाणं ऐकायला आले. आम्हाला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही सांगा. It's been a life for right, driving edge of a knife, never let you go, never let me down. Don't you give up, na na na. I won't give up, na na na.